नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत खरवस। खरवस म्हणजे कच्च्या दुधाच्या वड्या किंवा चिकाची वडी पण याला म्हटलं जातं। तर आपण पाहूया त्यासाठी काय काय साहित्य लागतं। त्यासाठी मी इथं अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे। हे कच्चं दूध आहे म्हशीचं आणि एक वाटीभर मी इथं गूळ घेतलाय, बारीक किसून घेतलेला आहे। विलायची पावडर घेतलेली आहे। आता आपण इथे एक मोठं गमिलं घेतलेलं आहे। तुमच्याकडे कढई असेल तर तुम्ही कढई पण वापरू शकता। आता मी गॅस ऑन करते। आपला गॅस ऑन झालेला आहे। आपण त्यामध्ये अशी रिंग घालणार आहे। रिंग बुडल एवढं आपल्याला पाणी घालायचे। आता आपण पाहू शकता आपली रिंग बुडलेली आहे पाण्यामध्ये आणि गॅस फुल ठेवायचा आहे सध्या। आता आपण हे अर्धा लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण किसलेला एक वाटी गूळ घालणार आहोत। तुम्हाला जर गुळाचं प्रमाण लक्षात नाही आलं तर टेस्ट करून पाहिली तरी काही हरकत नाही। हलवून घ्यायचे। किसून घेतल्यामुळे गूळ लवकर विरघळतो। गूळ आपण यामध्ये टाकलाय। आता आपण चांगलं याला असं चुरून घेऊया। थोडाफार राहिलेला गूळ बारीक करून घ्यायचा आहे। तुम्हाला लागलं तुम्ही अर्धा तास यामध्ये गूळ भिजवून पण ठेवू शकता, पण आपल्याला झटपट लागत असेल तर आपण असं केलं तरी चालतंय। सगळं गूळ असं विरघळून घ्यायचा छानपैकी। पाणी आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे ताट ठेवायचे। रिंगवरती आपण ताट ठेवलंय। ताट ओलं करून ठेवायचे थोडंसं। आणि दुधामध्ये आपण गूळ घातला होता तो पूर्णपणे बारीक झालेला आहे। आता आपण याला गरम करायला ठेवणार। आता आपण यामध्ये ताट ठेवलंय ना, त्यामध्ये आपल्याला हे दूध घालायचे। गाळून घ्यायचं गाळणीने आधी। गूळ टाकल्यानंतर दूध गाळूनच त्याच्या वड्या बनवायच्या। गुळामध्ये असलेला कचरा निघून जातो त्यामुळे। सगळं दूध ताटामध्ये ओतलेलं आहे। साईडने छानपैकी वाफ पण लागते। यातलं जर पाणी कमी झालं तर आपण अजून साईडने थोडंसं पाणी घालायचं। आता यामध्ये आपण विलायची पावडर पण घालणार। जायफळ पावडर असेल तर ती पण तुम्ही घालू शकता इथे। आता आपण यावरती झाकण ठेवूया। याला 12 ते 15 मिनिटं आपल्याला शिजू द्यायचे। अधूनमधून आपण चेक करायचे गमिल्यामधलं पाणी संपलं का काय। तुम्ही इथे कढई पण वापरू शकता त्यासाठी। फक्त झाकण जे आहे ना ते बाहेरच्या साईडने असं झाकलं गेलं पाहिजे, म्हणजे पाण्याची वाफ आपल्या वड्यांमध्ये जाणार नाही। याच्यावरती थोडंसं वजन ठेवूया आणि 12 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवूया। 7-8 मिनिटं झालेत। आपण पाहतोय आपल्या वड्या शिजू राहिल्यात हळूहळू, पण साईडने पाणी कमी पडलंय। तर आपण साईडने हळूहळू पाणी घालणार त्यामध्ये। साईडने घालायचे। पाणी कमी नाही पडलं पाहिजे वड्या तयार होताना। आपण अजून थोडं पाणी घातलंय साईडनी आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे पूर्ण वड्या होईपर्यंत। तर आपण अजून 7 ते 8 मिनिटं झाकून ठेवणार। आता 15 मिनिटं झालेले आहेत। आपलं खरवस तयार झालंय का आपण पाहूया। चाकू असं घालून पाहायचंय। याला काही चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपलं खरवस तयार झालेलं आहे। आता आपण याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट देणार आहोत। थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडणार। तर आपण खाली घेऊया यातनं। पाणी जिरून जाण्यासाठी आपल्याला याला रेस्ट द्यायची आणि याच्या वड्या पण छान पडतात थंड झाल्यानंतर। तर आपण याला 10 ते 15 मिनिटं रेस्ट देऊया। आता आपलं खरवस छानपैकी थंड झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता एकदम कोरड्या झाल्या त्या वड्या। आता आपण याला कट करून घेऊया। तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही कट करू शकता। साईड अशी मोकळी करून घ्यायची आहे। हळूहळू करायची आहे, नाही तर वड्या आपल्या तुटतील। आता आपण यातनं काढून घेऊया खरवसच्या वड्या।
अशा हळूहळू काढून घ्यायच्या. आपल्या खरवसच्या वड्या तयार झालेल्या आहेत. हे पहा मैत्रिणींनो, किती छान याला जाळी पण पडलेली आहे आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, फुललंही छानपैकी आहे सगळं. अशा प्रकारे आपण घरी बनवा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये कशा झाल्यात. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. थँक्यू.